प्राजू आणि आज फायनली आपले 200 मिनी ब्लॉग कंप्लीट झालेले आहे. आय नो जरा खूपच जास्त उशीर झाला, म्हणजे लिटरली 2 वर्ष झालं मी मिनी ब्लॉग करते. म्हणजे यार मला खरंच स्वतःची लाज वाटते इतकी का मी अळशी आहे. पुरानी बातों पे मुट्टी मिट्टी पाव. तो इसी खुशी में मैंने पहना मेरा क्यूट वाला मिनी फ्रॉक. कोणी दुसऱ्या अंघोळीला जाण्याच्या आधी मी अंघोळ करून घेतली आणि मग माझा न्यू फ्रॉक, न्यू नाही ओल्डच आहे, तो मी खूप दिवसांनी घातलाय. कशी दिसतीये मी? आय नो मी क्यूट दिसतीये. हाय ये मेरे वहम कितने अच्छे लगते मेरे को. मेरे वहमों के चक्कर में मैं कहीं पागल ना हो जाऊं. पागल होने के पहले चलते किचन. कारण पप्पा मला सकाळी बोलून गेलते की मला मेथीचे पराठे खायचे. पराठे बनवले की दुसरे काय ते मला माहित नाही, पण मला जे समजलं ते मी बनवून टाकलं. आप सबको तो पता है मी कितनी अच्छी कुकू. मी जे पण बनवते ना ते माझ्या फादर साहेबांना खूप जास्त आवडतं. मी इतका क्यूट लहान मुलींसारखा ड्रेस घातला आणि मी किचन मध्ये खलबत्ता नाही कुठं, ते खलबत्त्यामध्ये मिरची लसूण कुटते. सर्वात आधी घे गव्हाचं पीठ, त्यात बेसन पीठ टाका, नंतर कोथिंबीर, मेथी, मिरची आणि लसूण जो कुटून घेतलाय तो टाका आणि मग चवीपुरतं मीठ टाका. माझ्यासारखं विसरू नका. त्यानंतर मग मसाल्याचा पिटारा बाहेर काढा. त्यानंतर हळद, लाल तिखट टाका आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या आणि मग पाणी टाकून थोडं नाही म्हणजे पूर्ण मळून घ्या. ऍक्च्युली मला बोलायचं हे की थोडं पाणी घ्या आणि मग मळा. एकदम सगळं पाणी नका टाकू. एवढा सेन्स तर सगळ्यांना असतो भाई. काय सांगते तू प्राजक्ता यार. जाऊ द्या ते सगळं सोडा, मी पागल. आणि मग चपाती जशी लाटतो ना तसं हे लाटून घ्या आणि मग तव्यावर मस्त क्रिस्पी होतपर्यंत ना ते हे करा. इतकं माझ्या रिएक्शन वरून तुम्हाला कळलंच असेल ना की किती टेस्टी झालं होतं म्हणून. यार मी पहिल्यांदा बनवलेलं आणि मला बिलीव्ह न होते की चांगलं टर्नआउट झालंय. त्यानंतर मग संध्याकाळी झाडू मारला आणि चहा खाली इतना खाके भी मेरी पॅन नीचे गिरती रहती है. जेनू मेरी पॅन नीचे गिरती रहती है. मला पंजाबी नाहीत पण मला पंजाबी खूप जास्त आवडते. म्हणजे मी कुठेही काहीही बोलते यार. जाणे दो. मस्तपैकी अथरून टाकलं. त्यानंतर मग आपलं जेवण घेतलं आणि जेवत बसले. बस आजसाठी इतकंच. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा बरं का. बाय बाय.